शेतकरी मित्रांनो नमस्कार, एग्रो इंडिया गुरुमधून मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, गहू पीक जे आहे आता निघायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी जे आहे नेमकी मार्केटला काय भाव चालू आहे याची चौकशी करताय, तर तीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत की नेमकी आज कोणकोणत्या मार्केटला भाव काय काय होते, कुठे किती भाव राहिले, कमी जास्त किती झाले, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला बघूया. तर दोंडाईचाला आजचे जे रेट होते हे साधारण 2600 रुपये प्रति क्विंटल दर होते मित्रांनो. यानंतर पुढील जे आहे राहुरी वांभोरी, तर राहुरी वांभोरीला जे भाव आहेत मित्रांनो ते 2500 ते 2300 रुपये दरम्यान प्रति क्विंटल होते. पाचोरा मार्केटला जे आहेत मित्रांनो तर ते 2550 ते 2431 रुपयापर्यंत होते. त्यानंतर भोकर मार्केटला जे दर आहेत मित्रांनो तर ते 2327 रुपये प्रति क्विंटल मिळाले. त्यानंतर सावनेर मार्केटला जे आहे मित्रांनो ते जे आहे ते 2400 ते 2250 रुपयापर्यंत दर जे आहेत ते गव्हाला प्रति क्विंटल मिळालेले आहेत मित्रांनो. यानंतर पुढील जे मार्केट आहे मित्रांनो तर ते मार्केट आहे वैजापूर. तर वैजापूर मार्केटला 3000 ते 2300 रुपयापर्यंत प्रति क्विंटल दर मिळाले. यानंतर नांदुरा मार्केटला 2550 रुपयापर्यंत दर जे आहेत ते मिळालेले आहेत. तर त्यानंतर मार्केट आहे संगमनेरमध्ये 2350 ते 2500 रुपयापर्यंत मिळाले. राहता मार्केटला 2521 ते 2380 रुपये मिळाले. जळगाव मार्केटला जे आहे 2775 ते 2175. जामखेड मार्केटला 2300 ते 2800 रुपये. यानंतर शेवगाव मार्केटला 2800 रुपयापर्यंत दर मिळालेले आहे. यानंतर पुढचे जे दर आहेत ते शेवगावचेच आहे, 2600 रुपयापर्यंत दर मिळाले. यानंतर परतूर मार्केटला 2901 ते 2751 रुपये. यानंतर पाथर्डीला 3200 ते 2850 रुपयापर्यंत दर मिळाले. वडूज मार्केटला जे आहेत मित्रांनो 2500 ते 2400 रुपयापर्यंत दर मिळालेले आहेत. यानंतर पैठणला जे दर आहेत मित्रांनो ते 2881 ते 2700 रुपयापर्यंत. मुरुम मार्केटला आवक कमी होती त्यामुळे 2000 रुपयापर्यंत दर मिळाले. यावल मार्केटला जे आहेत मित्रांनो 2920 ते 2750 रुपये. अंबेजोगाई मार्केटला 2900 रुपयापर्यंत दर मिळाले. यानंतर अकोला मार्केट दर आहे 2850 ते 2495 रुपये. अमरावती मार्केटला 2600 ते 2625 रुपये. यानंतर धुळे मार्केटला 3000 ते 2577 रुपये. सांगली मार्केटला 3900 ते 3450 रुपये. मालेगावला 2818 ते 2490 रुपये. चिखली मार्केटला 2800 ते 2350 रुपये. यानंतर नागपूर मार्केटला 2380 ते 2310 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2700 ते 2451 रुपये. त्यानंतर उमरेडमध्ये 2850 ते 2450 रुपयापर्यंत. भोकरदनमध्ये 2500 ते 2400 रुपयापर्यंत दर मिळाले. मूर्तिजापूरमध्ये 2425 ते 2305 रुपयापर्यंत दर मिळाले. जामखेडमध्ये 2800 ते 2650 रुपयापर्यंत. रावेरमध्ये 2505 ते 2305 रुपये. गेवराईमध्ये 3190 ते 2750 रुपये. यानंतर देऊळगाव राजामध्ये 2800 ते 2600 रुपये. साक्रीमध्ये 2200 ते 2200 रुपये. यानंतर 3400 रुपये. हिमायतनगरमध्ये 2400 ते 2300 रुपये. पारंडामध्ये 2950 ते 2750 रुपये. सिंधीमध्ये 2500 ते 2400 रुपयापर्यंत दर मिळाले. ताडकळसमध्ये जे आहे 2501 ते 2500 रुपयापर्यंत दर मिळाले. 3300 ते 3000 रुपयापर्यंत. सोलापूरमध्ये जे आहे ते 2995 ते 2980. पुण्यामध्ये जे आहे 5200 ते 4700 रुपये. नागपूरमध्ये 3500 ते 3400 रुपये. लासलगाव विंचूरमध्ये मित्रांनो जे दर आहेत ते साधारण जे आहे 3500 ते 3400 रुपयापर्यंत दर मिळाले. मित्रांनो हे होते अपडेट आजचे. जर हे मित्रांनो आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.